Welcome students. So in this period actually we are going to study the important step of the protein synthesis, that is the translation, but before that we have to complete about some terms, that is the mutation, genetic code and the transfer RNA, which is known as adapter molecule. So first of all we will see about the mutation. So you know that mutation, it is a phenomenon in which सडन चेंज इन द DNA सिक्वेन्स टेक्स प्लेस. आपण मराठीमध्ये ज्याला उत्परिवर्तन असं म्हणतो. परिवर्तन या शब्दाचा अर्थ तुम्हाला समजतो. परिवर्तन म्हणजे बदल होणे. पण जेव्हा अकस्मात किंवा अचानक बदल DNAच्या सिक्वेन्समध्ये जर होत असेल तर त्या बदलाला म्युटेशन असे म्हणतात. सो DNA सिक्वेन्स म्हणजेच एक छोटासा DNAचा तुकडा, आणि तुम्हाला माहिती आहे DNAची सिक्वेन्स म्हणजेच बेस पेअरची सिक्वेन्स आहे. आणि जेव्हा त्या बेस पेअरच्या सिक्वेन्समध्ये चेंज होतो तेव्हा त्या सजीवाच्या कॅरेक्टरमध्ये पण चेंज होतो, म्हणजे त्याच्या जीनोटाइपमध्ये चेंज होतो. ठीक आहे. सपोज हियर दिस इज द सेगमेंट ऑफ DNA और सिक्वेन्स ऑफ DNA. दिस शॉर्ट सिक्वेन्स ऑफ DNA, नो डाउट इट इज ऑल्सो कॉल्ड एज जीन. So gene is also nothing but it is a segment of DNA. See here, suppose here cytosine type of nitrogen base pairs with guanine type of nitrogen base by 3 weak hydrogen bonds. Adenine pairs with thymine by 2 weak hydrogen bonds. Again cytosine pairs with 3 weak hydrogen bond with guanine type of nitrogen base. In this way, here a small segment of DNA or small sequence of DNA is shown. Now if any sudden change takes place in this sequence of the DNA or the segment of DNA, then that is called as mutation, and this mutation results in the change in genotype or change in the character of that organism. Now this mutation, it is actually known as a raw material for evolution. evolution म्हणजे उत्क्रांती आहे. उत्क्रांती होण्यासाठी म्युटेशन होणं गरजेचं आहे. म्युटेशन नाही तर इव्होल्यूशन नाही, म्हणून म्युटेशनला म्हटलेलं आहे रॉ मटेरियल, ज्याला आपण कच्चा माल म्हणतो. ओके. सो हियर द म्युटेशन रिझल्ट्स इन व्हेरिएशन्स असो. व्हेरिएशन म्हणजे वैविध्य किंवा विविधता. जेव्हा विविधता निर्माण होते तेव्हाच त्या ठिकाणी इव्होल्यूशन घडत असते. सो ड्युरिंग द म्युटेशन देर इज अ लॉस और डिलेशन और गेन और इन्सर्शन ऑफ अ सेगमेंट ऑफ DNA. तर म्युटेशन होताना काय होतं, एक तर छोटासा सेगमेंट ऑफ DNA किंवा जीन म्हणा किंवा सिक्वेन्स ऑफ DNA म्हणा, हा याचा लॉस होतो, म्हणजे तो डिलीट केला जातो. तर तो जर डिलीट झाला तरी म्युटेशन होतं, किंवा डिलीटच्या विरुद्ध काय गेन होणे म्हणजे प्राप्त होणे, इन्सर्ट होणे. एखादा छोटासा सेगमेंट ऑफ DNA, नवीनच DNAचा सेगमेंट, म्हणजेच एखादा नवीन जीन जर ॲड झाला, जर इन्सर्ट झाला तरी त्याला आपण काय म्हणणार, म्युटेशन. समजलं तुम्हाला. म्युटेशन दोन गोष्टींमुळे होतो, एक तर लॉस ऑफ जीनमुळे किंवा गेन ऑफ जीनमुळे. म्हणजे त्याला तुम्ही म्हणा डिलिशनमुळे किंवा ॲडिशनमुळे म्युटेशन जे आहे ते घडून येत असतं. नाव इफ देअर इज अ चेंज इन सिंगल बेस पेअर, एकाच बेस पेअरमध्ये जर चेंज होत असेल तर त्याला म्हणायचं पॉइंट म्युटेशन. फॉर एक्झाम्पल sickle cell anemia. In sickle cell anemia, the change takes place only in a single base pair. Now we will see why the transfer RNA molecule is called as adapter molecule. So we must know the meaning of the adapter. Actually adapter means connector. So transfer RNA is a connector molecule, so it is called as adapter molecule. Now we will see what it connects. So this transfer RNA reads the codon on the messenger RNA. आता बघा मेसेंजर RNA वर जे कोडॉन असतात, मागच्या तासात आपण बघितलं कोडॉन्स म्हणजे एक कोडवर्ड आहे, कोडवर्डची लँग्वेज आहे, आणि एक कोडॉन हा 3 सक्सेसिव्ह नायट्रोजन बेसपासून बनलेला असतो. ट्रान्सफर RNA काय करतो, रीड्स द कोडॉन present on the messenger RNA and binds with the amino acid. amino acid शी तो बांधला जातो, because amino acid does not have any special capacity to read the codon. आता बघा अमायनो ॲसिड हा, हे जे ट्रिपलेट कोडॉन्स असतात ना मेसेंजर RNA वर, याला ते वाचू शकत नाहीत.
परंतु कोण वाचू शकतं? ट्रान्सफर RNA. आणि मग हा ट्रान्सफर RNA अमायनो ॲसिडला कोणाशी जोडतो? या ठिकाणी ट्रिपलेट कोडॉनशी जोडतो. म्हणून याला म्हटलेलं आहे कनेक्टर मॉलिक्यूल. सो इट कनेक्ट्स द अमायनो ॲसिड्स विथ द मेसेंजर RNA or with the triplet codons present on the messenger RNA. Hence the transfer RNA is called as adapter molecule. There may be a question, give reason transfer RNA is called as adapter molecule. त्यावेळेस हे 2-3 ओळी तुम्हाला त्या ठिकाणी लिहायचे असतात. So here the transfer RNA is no doubt known as adapter molecule. See here I will show you the figure 4.14 about the transfer RNA molecule in the textbook page number 83. Okay students, see here. This is the diagram of the adapter molecule. See here students. So this is the messenger RNA shown here. Always messenger RNA is straight. See here GUC, this is the first triplet codon. CAG, second triplet codon. GAG, third triplet codon. This is fourth one, this is fifth one. Now see here GAG type of triplet codon present on the messenger RNA. No doubt it is read by transfer RNA. आता आपण बघितलं की नाही, ट्रान्सफर RNA can read the triplet codon present on the messenger RNA. आता हा ट्रान्सफर RNA GAG हा ट्रिपलेट कोडॉन रीड करतो. म्हणजेच ज्या ट्रान्सफर RNA वर GAG चा कॉम्प्लिमेंटरी अँटीकोडॉन प्रेझेंट आहे. आता बघा G चा कॉम्प्लिमेंटरी म्हणजे ग्वानाइन नायट्रोजन बेसचा कॉम्प्लिमेंटरी कोण आहे? सायटोसिन. आयडिनाइनचा कॉम्प्लिमेंटरी युरॅसिल. ग्वानाइनचा कॉम्प्लिमेंटरी नायट्रोजन बेस सायटोसिन. तर GAG ट्रिपलेट कोडॉनचा कॉम्प्लिमेंटरी अँटीकोडॉन आहे CUC. अशा प्रकारे जो ट्रान्सफर RNA CUC अँटीकोडॉन लूपवर आहे असाच ट्रान्सफर RNA या ट्रिपलेट कोडॉनशी काय होईल? पेअर होईल. अशा प्रकारे विशिष्ट अशा ट्रान्सफर RNA विशिष्ट अशा ट्रिपलेट कोडॉनशी पेअरिंग दाखवतो. आणि हा ट्रान्सफर RNA फक्त या ठिकाणी अँटीकोडॉन आणि ट्रिपलेट कोडॉन पेअरिंग करतो हायड्रोजन बॉन्डच्या सहाय्याने. तुम्हाला माहिती आहे सायटोसिन ऑलवेज पेअर्स विथ 3 वीक हायड्रोजन बॉन्ड्स विथ द ग्वानाइन. युरॅसिल ऑलवेज पेअर्स विथ ॲडिनाइन टाइप ऑफ नायट्रोजन बेस by 2 weak hydrogen bonds. Again here there are 3 weak hydrogen bonds. Thus pairing takes place. आता हे फंक्शन झालं ट्रान्सफर RNA चं. सो इट रीड्स द ट्रिपलेट कोडॉन ऑन द मेसेंजर RNA. आणि दुसरा काय करतो तो? दिस ट्रान्सफर RNA it is having at the 3' end which is known as here binding site for amino acid. So 3' end ला हा amino acid bind करण्याचं काम हा ट्रान्सफर RNA करतो. So this transfer RNA binds with the specific type of amino acid. For example, here it binds with the glutamic acid. Okay. So in this way, this glutamic acid, it is the amino acid. No doubt it is decoded by. This amino acid is decoded by which type of the triplet codon? GAG. म्हणजे मागच्या तासात आपण बघितले ना, a specific type of triplet codon specify or represents a specific type of amino acid. आता हा नेहमी लक्षात ठेवायचं की GAG ट्रिपलेट कोडॉन नेहमी कोणत्या अमायनो ॲसिडला ओळखणार आहे? ग्लुटामिक अमायनो ॲसिडला ओळखणार आहे. समजलं तुम्हाला? तर अशा प्रकारे या ठिकाणी आकृतीत बघू शकता. हा आहे ट्रिपलेट कोडॉन, हा आहे अमायनो ॲसिड. ह्या दोघांना जोडण्याचं काम कोणी केलेलं आहे? ट्रान्सफर RNA केलेला आहे. म्हणून ट्रान्सफर RNA ला म्हणायचं ॲडॉप्टर मॉलिक्यूल किंवा कनेक्टर मॉलिक्यूल. ओके स्टुडंट. सो दिस इज अबाउट द ॲडॉप्टर मॉलिक्यूल. नाव सी हिअर दिस ट्रान्सफर RNA possess an anticodon loop and that loop actually possesses the complementary nitrogen bases which are complementary to the triplet codons. So that codon is called as anticodon. Now this transfer RNA shows amino acid acceptor end or amino acid binding end at the 3' end. So and actually this 3' end it is having unpaired CCA bases always. CCA I will show in this diagram.
here suppose this is a transfer RNA, here the 3' end is there, this short arm shows 5' end, here this is 3' end, and to the 3' end there is a amino acid binding site. So, this is the amino acid binding site, it is always with cytosine and adenine CCA type of nitrogen base sequence. So, this sequence is there. Now, for every amino acid there is a specific transfer RNA. जसं आपण आता बघितला की GUG साठी जो आहे तो CUG हा त्या ठिकाणी काय होता, कॉम्प्लिमेंटरी अँटीकोडॉन होता. Now, next one, there are no RNAs for stop codon. We have studied about the structure of the messenger RNA. You know that this is the straight messenger RNA having always AUG type of start codon. Here start codon, it is always AUG, and the stop codon, 3 types of the stop codons are there, either UAA or UAG or UGA, and here no RNAs are there for the stop codons. This means stop codons do not read by any RNA. So, this is about the stop codon or termination codon. Now, we will see about the most important second step of protein synthesis, that is the translation. We have already completed the process of transcription in the last period. Now, second step, translation. So, what is translation? Translation, it is the mechanism in which the codons of messenger RNA, they are translated and the specific amino acids in a sequence, they form a polypeptide on the ribosome. So, polypeptide chain म्हणजेच प्रोटीन्स आहे. तुम्हाला माहिती आहे प्रोटीनची चेन आहे ही अमायनो ॲसिडची बनलेली असते. तर ट्रान्सलेशनमध्ये काय होतं, ॲक्च्युली द लँग्वेज ऑफ द मेसेंजर RNA, ज्याला आपण क्रिप्टोग्राम म्हटलं की नाही, ती लँग्वेज जी आहे कोडॉनच्या रूपात आहे, ट्रिपलेट कोडॉनच्या रूपात आहे. दॅट लँग्वेज present on the messenger RNA, it is translated in the form of protein molecule. Okay, so done. So, this is the translation. Thus, the protein synthesis actually it is composed of 2 steps, transcription and translation. So, DNA transcribe messenger RNA, म्हणजेच DNA makes messenger RNA and messenger RNA makes protein molecule or polypeptide chain, no doubt was the process of the translation. So, in this way all the types of the proteins, they are synthesized by the cell within itself. म्हणजे सजीवांमध्ये प्रत्येक पेशीमध्ये सर्व प्रकारचे प्रोटीन्स तयार होत असतात. कोणत्या प्रोसेसने? बाय प्रोटीन synthesis. Now, what are the requirements for the protein synthesis? See here students, here these are the 8 requirements given here. First one, amino acids are required, and you know that 20 different types of the amino acids, they are present in the cell. The second requirement is messenger RNA. You know that because on the messenger RNA there is genetic information in the form of genetic code. Now, transfer RNA. ट्रान्सफर RNA ची कशासाठी आवश्यकता आहे? टू ट्रान्सफर द अमायनो ॲसिड. सो अमायनो ॲसिड्स आर ट्रान्सफर टू द मेसेंजर RNA by the transfer RNA. Then ribosomes are required because ribosomes are the site of protein synthesis. protein synthesis प्रक्रिया कुठे घडते? तर रायबोझोम मध्ये घडते, म्हणून त्याला म्हटलेलं इट इज द साइट ऑफ प्रोटीन सिंथेसिस. नाउ ATP molecules, you know that these are the energy rich molecules. These are required to provide the energy or for the activation of the amino acids. amino acid ला ॲक्टिवेट करण्यासाठी ATP ची गरज असते. नंतर आहे मॅग्नेशियम आयन्स. these magnesium ions, they are required to join 2 sub units of ribosomes. रायबोझोमचे 2 सब युनिट्स सेलमध्ये असतात, म्हणजे सायटोप्लाझममध्ये असतात. एक आहे स्मॉल युनिट आणि दुसरा आहे लार्ज युनिट. तर ते 2 युनिट जोडण्यासाठी मॅग्नेशियम आयनची गरज असते. सम एन्झाइम्स आर ऑल्सो रिक्वायर्ड विच आर यूज्ड ॲज कॅटॅलिस्ट, उत्प्रेरक म्हणून ते कार्य करतात. आणि शेवटी आहे रिलीज फॅक्टर्स. सो रिलीज फॅक्टर्स आर ऑल्सो रिक्वायर्ड टू स्टॉप द प्रोसेस ऑफ
protein synthesis. So these release factors, they are required to release the polypeptide chain, to release the messenger RNA, and to dissociate the two subunits of the ribosomes, etc. Okay, student. Now each ribosome actually it has one binding site for messenger RNA. प्रत्येक राइबोझोम जो आहे, जो साइट ऑफ प्रोटीन सिंथेसिस आहे, त्याच्यामध्ये एक बाइंडिंग साइट मेसेंजर आरएनए ना बाइंड करण्यासाठी आहे, तर 3 बाइंडिंग साइट्स आहेत राइबोझोम मध्ये. कशासाठी? फॉर ट्रान्सफर आरएनए. ट्रान्सफर आरएनए ला अटॅच करण्यासाठी 3 साइट आहेत, तर मेसेंजर आरएनए ला बाइंड करण्यासाठी एकच साइट आहे. ओके. आता या 3 साइट कोणत्या कोणत्या आहेत ट्रान्सफर आरएनए साठी? दीज आर पी साइट. पी साइटचा लॉंग फॉर्म आहे पेप्टाइडल ट्रान्सफर आरएनए साइट. तर पेप्टाइडलचा पी इथे घेतलेला आहे. ए साइट आहे फॉर अमायनो ॲसिड ट्रान्सफर आरएनए साइट. जो ट्रान्सफर आरएनए अमायनो ॲसिड घेऊन येतो की नाही, त्याला बांधण्यासाठी ए साइट आहे, त्याला ॲक्सेप्टर साइट पण म्हटलं जातं. आणि तिसरी साइट आहे ई साइट. तर ई म्हणजे एक्झिट, एक्झिट साइट, बाहेर पडण्याची साइट. ट्रान्सफर आरएनए ज्या साइटमधून, ज्या ठिकाणावरून बाहेर पडतो त्याला एक्झिट साइट म्हणायचं किंवा ई साइट म्हणायचं. Now each ribosome consists of a large and a small subunit. Now these subunits occur actually separately in the cytoplasm. They separate असतात. But only during protein synthesis these two units, that is 50S and 30S in eukaryotic cells, they get associated together. ते एकमेकांशी बांधले जातात due to magnesium ions. Now actually mechanism of translation or the synthesis of polypeptide chain. See here, the process of translation actually it is completed in 3 steps. The first step is initiation, म्हणजे सुरुवात होणे. elongation म्हणजे polypeptide chain ची जी लांबी आहे ती वाढत जाते. termination म्हणजे एंड होणे. प्रोसेस ऑफ प्रोटीन सिंथेसिस त्याचा एंड होतो टर्मिनेशन मध्ये. तर 3 प्रोसेसेस आहेत या ठिकाणी. See here, I will show you about the initiation. सुरुवात कशी होते या डायग्राम मध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे. या ठिकाणी बघा, हा मेसेंजर आरएनए आहे. यू नो दॅट ऑलवेज मेसेंजर आरएनए इट इज रीड फ्रॉम 5' एंड टू 3' एंड. ही असाच हा वाचला जातो. 5' एंडला AUG हा इनिशिएशन कोडॉन आहे, सुरुवात करणारा कोडॉन आहे. इनिशिएशन कोडॉन ऑल्सो कॉल्ड एज स्टार्ट कोडॉन. म्हणजे प्रोसेस ऑफ प्रोटीन सिंथेसिस starts at this triplet codon AUG. No doubt it is present at the 5' end. Now what happens when the process of initiation starts? First of all, the amino acids, they are activated by using the energy of ATP. So activation of the amino acid takes place during the process of initiation. Second point, the start codon, that is AUG, it is exposed. Now third point, the transfer RNA having the anticodon complementary to AUG, that is UAC. See here, U complementary to A complementary to U, C complementary to G. You know that these are the nitrogen bases. The anticodons of the transfer RNA pairs with the triplet codon of the messenger RNA by weak hydrogen bonds. So by hydrogen bonding, the transfer RNA bind to the messenger RNA. समजलं? इनिशिएशन मध्ये काय होतं? पहिला ट्रान्सफर RNA पहिल्या ट्रिपलेट कोडॉन बरोबर काय होतो? बाइंड होतो. आणि या ठिकाणी हा जो ट्रान्सफर RNA आहे तो येताना त्याच्यासोबत कोणता अमायनो ॲसिड घेऊन येतो? मिथायोनिन. ऑलवेज रिमेंबर, AUG टाइप ऑफ ट्रिपलेट कोडॉन स्पेसिफाय द मिथायोनिन टाइप ऑफ अमायनो ॲसिड. जेव्हा जेव्हा मेसेंजर RNA वर AUG असतो तेव्हा कोणता अमायनो ॲसिड आणला जातो त्याच्याकडे? मिथायोनिन. सर्व सजीवांमध्ये मागच्या तासात आपण कॅरेक्टरिस्टिक शिकलो की नाही जेनेटिक कोडच्या. तर जेनेटिक कोड इज युनिव्हर्सल असं आपण शिकलेलं आहे. तर प्रत्येक वेळेस AUG अँटीकोडॉन AUG ट्रिपलेट कोडॉन कोणत्या अमायनो ॲसिडला ओळखणार आहे? मिथायोनिन. सो धिस ट्रान्सफर RNA, त्याचं नावच आहे ट्रान्सफर RNA. तो ट्रान्सफर करतो. काय ट्रान्सफर करतो?
मिथायोनिन अमायनो ॲसिड ट्रान्सफर करतो कोणाकडे, मेसेंजर RNA कडे. ठीक आहे. आता या ठिकाणी हा जो स्ट्रक्चर तयार झाली ना याला म्हणायचं इनिशिएशन कॉम्प्लेक्स. सो ड्युरिंग द प्रोसेस ऑफ इनिशिएशन कॉम्प्लेक्स इज फॉर्म. ओके. आणखीन काय बदल होतो इनिशिएशन मध्ये. हिअर फर्स्ट ऑफ ऑल ओनली द स्मॉल सब युनिट ऑफ द राइबोसोम binds with the messenger RNA. Okay, and after the formation of initiation complex, now the second large subunit of ribosome, here it comes towards the smaller unit, and now this large unit binds with the small unit. Okay, म्हणजे joining of large ribosome unit with the small ribosome unit takes place no doubt in presence of magnesium ions. Okay, so all the changes takes place student during the initiation. Okay, now the next step is elongation and after that termination. So I will show you in figure 4.15 page number 84 from your textbook. So this is about the initiation process. Okay student, now I have told you that the transfer RNA here it binds the activated amino acid at the 3' end. Okay, now there is formation of transfer RNA amino acyl complex. आता हा जो एवढा डायग्राम आहे ना याला म्हणायचं ट्रान्सफर RNA अमायनो ॲसाइल कॉम्प्लेक्स. हा डायग्राम इथे दाखवलेला. समजा हा ट्रान्सफर RNA आहे, त्याची इथे अँटीकोडॉन्स आहेत, त्याने एक अमायनो ॲसिडला बाइंड केलेला आहे. हा जो डायग्राम तयार झाला ना यालाच म्हणतात चार्ज ट्रान्सफर RNA. आता अमायनो ॲसिडला ॲक्टिवेट केलेला आहे आणि मग तो अमायनो ॲसिड याला जोडला गेला 3' एंडला ट्रान्सफर RNAच्या. याला चार्ज ट्रान्सफर RNA म्हणायचं किंवा याला ट्रान्सफर RNA अमायनो ॲसाइल कॉम्प्लेक्स असं म्हणायचं. ठीक आहे. Now see here I will show you about the elongation and the process of termination. Students, see here, this is the diagram which shows us the 3 steps. So this step we have already completed student. See here, this is the smaller subunit of ribosome. Okay, suppose here there is AUG type of codon, triplet codon, this is 5' end. Now this transfer RNA brings the first amino acid. So this first transfer RNA is called as initiator transfer RNA. So this transfer RNA now with the amino acid it forms the initiation complex here. Now what happens, the larger subunit of ribosome it also comes and see here it joins है ना smaller unit joins with the larger units during the process of initiation. आता हा जो पहिला पूर्ण डायग्राम आहे की नाही हा इनिशिएशनचा आहे आणि आपण आताच बघितलं की रायबोझोमवर एक साइट आहे फॉर द बाइंडिंग ऑफ मेसेंजर RNA. आता हा रायबोझोम आहे की नाही तर ही जी साइट आहे ना ही आहे मेसेंजर RNA बांधण्यासाठी. पहा हा जो स्ट्रेट आहे ना हा मेसेंजर RNA इथे बांधला गेला आणि आपण बघितलं की रायबोझोममध्ये 3 साइट्स आहेत कशासाठी, फॉर बाइंडिंग द ट्रान्सफर RNA. या ठिकाणी 3 साइट दिसतात तुम्हाला 1, 2 आणि 3. तर ही जी साइट आहे की नाही हिला म्हणायचं A साइट, या मधल्या साइटला म्हणायचं P साइट आणि शेवटची जी ही साइट आहे की नाही हिला म्हणायचं E साइट. सो A साइट आहे ही अमायनो ॲसिड साइट, ही P साइट आहे पेप्टाइडल साइट आणि ही आहे एक्झिस्टिंग साइट. आपल्या लक्षात मला एक्झिट साइट. अशा प्रकारे हा इनिशिएशन आहे तो कंप्लीट केलेला आहे. आता आकृतीमध्ये बघा या 3 साइटपैकी हा जो पहिला इनिशिएटर ट्रान्सफर RNA आहे इट डायरेक्टली एंटर्स इन द P साइट. लक्षात ठेवा पहिला ट्रान्सफर RNA की जो मिथायोनिन नावाचा अमायनो ॲसिड घेऊन येतो हा नेहमी कुठून येतो, डायरेक्ट P साइटमध्ये तो एंटर होतो. लक्षात आलं. आता याच्यानंतर इकडे येणारे सर्व ट्रान्सफर RNA A कडून येतात. हा जो A साइट आहे की नाही इकडून येतात, इकडून A साइट कडून येतात. फक्त पहिला ट्रान्सफर RNA हा कुठून येत असतो, डायरेक्ट एंटर्स थ्रू द P साइट. म्हणजे लक्षात ठेवा. ठीक आहे. नाउ सी हिअर हाऊ द इलॉंगेशन प्रोसेस स्टार्ट्स. पहा या आकृतीमध्ये आता हा जो डार्क ग्रीन कलरचा आहे हा पहिला ट्रान्सफर RNA आहे जो डायरेक्ट P साइटमध्येच एंटर झालेला आहे. याने पहिला अमायनो ॲसिड आणलेला आहे
आता हा दुसरा अमायनो ॲसिड आहे, हा दुसरा आहे, नंबर 2 लिहिला ना, हा इकडून कुठून आला, ए साईट, हा ए साईट आहे ना, इट एंटर्स टू द ए साईट, इट ऑल्सो ब्रिंग्स specific type of amino acid, second amino acid. Now what happens here, these two amino acids they form a peptide bond between them, okay, and there is formation of a dipeptide molecule. Di म्हणजे दोन amino acid एकत्र बांधले जातात. So here the enzyme ribozyme enzyme acts as a catalyst. So here the amino acid which is present on the initiator transfer RNA at the P site and the amino acid present on the transfer RNA at the A site, these two amino acid they join by peptide bond, okay, and thus there is formation of the dipeptide. And now after the joining of these two amino acids, now this first transfer RNA, that is initiator transfer RNA, it becomes empty. याने अमायनो ॲसिड देऊन टाकला इथे वर, बरोबर आहे. हा एम्प्टी झालेला जो अमायनो ॲसिड आहे, इट इज शिफ्टेड फ्रॉम नाव पी साईट टू ई साईट. आता हा इकडे सरकला जातो, हा इकडे आला. आता बघा हा इकडे आल्यानंतर इथे जागा झाली, मग हा जो सेकंड आहे ना ट्रान्सफर RNA हा इकडे येतो, म्हणजे ए मधला ट्रान्सफर RNA पी साईटमध्ये येतो, पी साईटमधला RNA ई साईटमध्ये जातो, बरोबर आहे. मग आता हे दोन इकडे आल्यावर ही साईट रिकामी झाली की नाही, ए साईट रिकामी झाली. अशा प्रकारे मग तिसरा ट्रान्सफर RNA येण्यासाठी ए साईट रिकामी झालेली आहे. तर ही जी प्रोसेस आहे ही कंटिन्युअस चालू असते. नाऊ व्हेन द फर्स्ट ट्रान्सफर RNA हिअर इट इज शिफ्टेड टू द ई साईट, एक्झिट साईट, इट इज किक्ड ऑफ. नंतर इथून तो रिकामा RNA बाहेर फेकला जातो. रिकामा का, त्यांनी अमायनो ॲसिड आणला, इथे सोडून दिला अमायनो ॲसिड, आणि रिकामा झालेला ट्रान्सफर RNA इथून किक्ड ऑफ म्हणजे तो बाहेर टाकला जातो, बरोबर आहे. अशा प्रकारे ही प्रोसेस जी आहे ती कंटिन्युअस असते. नाव व्हॉट इज ट्रान्सलोकेशन, नाव सी हिअर द ट्रान्सफर RNA नाव प्रेझेंट ॲट द ए साईट कॅरिंग धिस डायपेप्टाइड, नाव इट मूव्स फ्रॉम द ए साईट टू द पी साईट. दिस प्रोसेस इज कॉल्ड एज ट्रान्सलोकेशन. ए मधून पी मध्ये येणे या प्रोसेसला ट्रान्सलोकेशन म्हणायचं आहे. त्याच वेळेस काय होतं, हा जो रायबोझोम आहे ना, हे दोन गोल आहेत रायबोझोमचे, रायबोझोम ऑल्सो मूव्स अलॉंग द मेसेंजर RNA. हा रायबोझोम सुद्धा पुढे पुढे सरकतो. तर रायबोझोमचं पुढे सरकणे याला सुद्धा काय म्हटलेलं आहे, ट्रान्सलोकेशन. सो ऑलवेज द रायबोझोम मूव्स टुवर्ड्स द 3' एंड बाय द डिस्टन्स ऑफ 1 ट्रिपलेट कोडॉन. दिस प्रोसेस इज ऑल्सो कॉल्ड एज ट्रान्सलोकेशन. ठीक आहे. आता पुढच्या आकृती तुम्ही बघू शकता या ठिकाणी है ना, हे दोन ट्रान्सफर RNA. आता तिसरा ट्रान्सफर RNA आला, त्यांनी तिसरा अमायनो ॲसिड या ठिकाणी आणलेला आहे. आता इथे जो अमायनो ॲसिड आला तो निघून गेला, तिसरा आला. अशा प्रकारे प्रत्येक वेळेस काय होतं की अमायनो ॲसिड जे आहे ट्रान्सफर RNA येताना अमायनो ॲसिड घेऊन येतात, ते सगळे अमायनो ॲसिड जो पहिला अमायनो ॲसिड आहे की नाही मिथायोनिन त्याला जोडले जातात आणि हळूहळू या ठिकाणी या मेसेंजर RNAच्या वर अमायनो ॲसिडची चेन जी आहे ते तयार होत असते आणि एक्झिट साईडमधून डिस्चार्ज्ड RNA बाहेर फेकले जातात. बघा आता जो येणारा ट्रान्सफर RNA आहे, आता समजा बघा हा आता तिसरा RNA आला की नाही, हा RNA अमायनो ॲसिड घेऊन आला, तर हा जो अमायनो ॲसिड घेऊन येतो त्याला चार्ज्ड ट्रान्सफर RNA म्हणायचं. आणि जो अमायनो ॲसिड इथं दिल्यानंतर जो रिकामा ट्रान्सफर RNA बाहेर पडतो, पायी आकृतीत बघा हा रिकामा ट्रान्सफर RNA इथून बाहेर पडला ना, याला डिस्चार्ज ट्रान्सफर RNA म्हणायचं. समजलं तुम्हाला. सो द चार्ज ट्रान्सफर RNA एंटर्स टू द ए साईट, बरोबर आहे, आणि डिस्चार्ज ट्रान्सफर RNA इट इज रिलीज्ड, इट कम्स आउट थ्रू द ई साईट. सो दिस इज कॉल्ड एज डिस्चार्ज ट्रान्सफर RNA. सी हिअर such type of polypeptide chain is formed here. आता ह्या चेनवरून तुम्ही बघू शकता की किती ट्रान्सफर आलेले RNA या ठिकाणी आलेले आहेत, 1 2 3 4 5, म्हणजे 5 ट्रान्सफर RNA, बरोबर आहे, 5 ट्रान्सफर RNA 5 अमायनो ॲसिड या ठिकाणी आणलेले आहेत फॉर द सिंथेसिस ऑफ प्रोटीन सिंथेसिस. अशा प्रकारे प्रत्येक वेळेस काय होतं, ट्रान्सफर RNA येतात, अमायनो ॲसिड देतात, रिकामे झालेले ट्रान्सफर RNA बाहेर फेकले जातात. असं करत करत शेवटी जेव्हा हे रायबोझोम स्टॉप
कोडॉनला पोहोचतात. तुम्हाला मी मग सांगितलं 3' ला स्टॉप कोडॉन असतो, तो UAA, UGA किंवा UACच्या स्वरूपात असतो. आता इथे जेव्हा स्टॉप कोडॉन जवळ रायबोझोम येतो, माहिती आहे स्टॉप कोडॉन दे आर नॉनसेन्स कोडॉन, दे आर नॉट रीड बाय एनी ट्रान्सफर RNA. जसं ह्या आधीच्या सगळ्या मेसेंजर RNA वरच्या ट्रिपलेट कोडॉनला कोणी वाचलं? ट्रान्सफर RNA. पण शेवटचा जो कोडॉन आहे तो वाचला जात नाही. कोणताही ट्रान्सफर RNA त्याला वाचू शकत नाही. म्हणून कोणताही ट्रान्सफर RNA अमायनो ॲसिड घेऊन येत नाही. सो दिस इज द एंड ऑफ द process of translation, that is called as termination process. Now what happens when the stop codon is not read by any transfer RNA? The release factor bind itself to the 3' end. जो रिलीज फॅक्टर आहे ना रिक्वायरमेंट मध्ये आपण बघितलं, तर दॅट रिलीज फॅक्टर बाइंड्स टू द 3' end आणि द प्रोसेस ऑफ टर्मिनेशन स्टार्ट्स. टर्मिनेशन स्टार्ट होतं तेव्हा काय काय होतं? ड्यू टू द दॅट रिलीजिंग फॅक्टर धिस पॉलिपेप्टाइड चेन पाय आत्तापर्यंत ती एका शेवटच्या ट्रान्सफर RNA बांधली गेलेली आहे. इट इज सेट फ्री. ही अमायनो ॲसिडची चेन मुक्त सोडली गेली. दॅट इज कॉल्ड इट इज सेट फ्री, इट इज रिलीज. हा जो मेसेंजर RNA आहे, हा मेसेंजर RNA पण सुट्टा झाला. सो मेसेंजर RNA इज ऑल्सो रिलीज्ड फ्री. आणि हे जे दोन रायबोझोमचे युनिट आहेत की नाही, लार्जर युनिट आणि स्मॉलर युनिट, हे जे बांधले गेले होते की नाही मेसेंजर RNA, आता मेसेंजर RNAच काढून घेतला आपण. मग हे दोन RNA काय झाले? एकमेकांपासून सुट्टे झाले. दॅट इज कॉल्ड ॲज डिसोसिएशन ऑफ द सब युनिट्स ऑफ द रायबोझोम. सो इन दिस वे ॲट द एंड ऑफ द प्रोटीन सिंथेसिस here 2 units of the ribosomes they are dissociated, messenger RNA is released, protein molecule is also released. Okay, this is the end of the protein synthesis. Now this messenger RNA later on it is denatured by the nuclease enzyme. म्हणजे हा messenger RNA याचं काम झालं. आता messenger RNA चं काम झालं, याला नष्ट केला जातो by using the enzyme nuclease. nuclease enzymeच्या साहाय्याने या ठिकाणी नष्ट केलं जातं. आता हा जो मेसेंजर RNA आहे, हा सगळाच मेसेंजर RNA या ठिकाणी ट्रान्सलेट होत नाही. तर याच्यावरचे काही DNA जे आहेत ना, तर ते ट्रान्सलेट होत नाहीत. त्यांना UTR असा शब्द त्यांनी वापरलेला आहे. UTR म्हणजे अनट्रान्सलेटेड रिजन्स. तर मेसेंजर RNA वरचे काही सिक्वेन्सेस दे आर नॉट ट्रान्सलेटेड, त्यांना म्हणायचं UTR. So these untranslated regions are there present on the messenger RNA. No doubt later on these are required for the efficient translation process. Okay student, so here we complete the process of protein synthesis completely. Okay student, so in the next period we will see about the operon. Till then, goodbye.